भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी करण्यात येणाऱ्या कामांचा आढावा घेण्याकरिता महिला मोर्चाच्या प्रदेश अध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी आढावा बैठक घेण्यात येत आहे. त्यानुसार पनवेल तालुका महिला मोर्चाची आढावा बैठक भाजप महिला मोर्चाच्या दक्षिण रायगड सरचिटणीस डॉक्टर मंजुषा कुद्रीमोती यांच्या उपस्थितीत मंगळवारी झाली. ही बैठक पनवेल शहरातील भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयात झाली असून या बैठकीमध्ये महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा रत्नप्रभा घरत यांनी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली महिला मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या कामांची माहिती उपस्थितांना दिली. तसेच सर्व महिला मोर्चाच्या पदाधिकारी एकजुटीने आणि उत्साहाने काम करत भारतीय जनता पार्टी घराघरापर्यंत पोहोचविण्याचे काम करत असल्याचे सांगितले. पनवेल शहरातील भाजप मध्यवर्ती कार्यालयात भारतीय जनता पार्टी पनवेल महिला मोर्चाची आढावा बैठक मंगळवारी झाली. प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात येत असलेल्या या आढावा बैठकीमध्ये धन्यवाद मोदीजी कार्ड, SEOचे फॉर्म सोशल मीडियाच्या माध्यमातून अधिकाधिक प्रभावीपणे करण्याच्या दृष्टिकोनातून ट्विटर आणि फेसबुकवर अकाउंट बनविणे, तसेच व्हॉट्सअप ग्रुप तयार करून महिला संघटना मजबूत करणे या विषयांचा आढावा बैठकीमध्ये घेण्यात आला. यावेळी महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्षा रत्नप्रभा घरत यांनी महिला मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या कामांची माहिती दिली. या बैठकीवेळी महिला मोर्चाच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्या प्रज्ञा धवन, रश्मी लुडबे, सुषमा मसूरकर, माजी नगरसेविका दर्शना भोईर, उरणच्या माजी नगराध्यक्षा सायली म्हात्रे, पनवेल तालुका महिला मोर्चा उपाध्यक्षा समीना साठी, चिटणीस शिल्पा म्हात्रे, पनवेल शहर अध्यक्षा वर्षा नाईक, खारघर शहर अध्यक्षा साधना पवार, कामोठे शहर अध्यक्षा वनिता पाटील, उरण तालुका अध्यक्षा राणी म्हात्रे, पनवेल सरचिटणीस सपना पाटील, सचिव स्नेहल खरे, आशा मुंडे, नीता माळी, निर्मला घरत, तृप्ती सौरे, नीता अधिकारी उरण तालुका सदस्य शमिता ठाकूर, मोना अडवाणी, दुर्गा सहानी, रश्मी भारद्वाज, अश्विनी भुवड यांच्यासह महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या उपस्थित होत्या. मी डॉक्टर मंजुषा कुद्रीमोती, मी दक्षिणची जिल्हा सरचिटणीस आहे आणि सध्या ह्या टास्कवरती आलो आहे जी प्रदेशावरनं आम्हाला चित्राताईंनी टास्क दिले आहेत. 4 टास्क आपण कम्प्लीट करतो आहे, त्यात धन्यवाद मोदीजी, त्याच्यानंतर SEO, फेसबुक आणि ट्विटर्स फॉर सोशल मीडिया अँड ऑल, आणि व्हॉट्सअप ग्रुप्स. अशा 4 टास्क आपल्याला कम्प्लीट करण्यासाठी 1 महिन्याचा पिरियड दिला आहे, 20 डिसेंबर ते 20 जानेवारीपर्यंत. सो ऑलमोस्ट 15 जानेवारीपर्यंत आम्हाला हे सगळे टास्क कम्प्लीट करायचे आहे आणि अख्ख्या कोकण रिजनमध्ये आपण हा अवेअरनेस करतो आहे. सो महिला ऑलरेडी ॲक्टिव आहेत, सगळ्या खूप छान काम करत आहेत, पण अजून त्या महिलांना, अनेक महिला जोडल्या जाऊन आपल्याला आपलं जे संघटन आहे ते वाढवण्याचा प्रयत्न आपण यत्न करतो आहे. आणि 2024 इलेक्शन्स पण येत आहेत, सो आपला जेवढा जास्त ज्यांना संपर्क होईल तेवढा जास्त आपल्याला आपल्याशी संघटित करता येतील महिला आणि इतर लोकही, आणि त्याच्या अनुषंगाने आपण ह्याच्यातनं हे सगळं करतो आहे. ही सगळी माहिती आपण ऑलरेडी ही सगळी कामं करतोच आहे, म्हणून हे नव्याने काय तर आपलं थोडं काम गतिशील व्हावं की तुम्ही ही कामं केली आहेत आणि केली आहेत. धन्यवाद मोदीजींची पत्र दिली आहेत, SEOचे फॉर्म पण भरता आहे, सगळे व्हॉट्सअप ट्विटर सगळे करता, पण अजूनही ॲक्टिव्ह व्हायला, सोशल महिलांना सोशल मीडियामध्ये व्हायला हवं आहे, कारण का सोशल मीडियाचं जग आहे. आत्ता मोदीजी जे आहेत आपल्याकडे केंद्र सरकारमध्ये, तर ते सगळं काम जे आहे सोशल मीडियाला जास्त हे करतात. सुरुवातीपासून त्यांनी जे काम ज्यांची सुरुवात केली, ते जेव्हा गुजरातचे हे होते मुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांचं अमेरिकेमध्ये भाषण ठेवलं होतं आणि ते फॉरेन इन्व्हेस्टमेंट आणायला जाणार होते, पण काही कारणास्तव आपल्या विरोधकांनी त्यांचा व्हिसा नाकारला आणि म्हणून त्यांना अमेरिकेला जाणं पॉसिबल झालं नाही. सो त्यावेळेला त्यांनी फर्स्ट टाइम सोशल मीडियाचा आधार घेतला आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंग केली, ते भारतात बसून अमेरिकेच्या लोकांशी त्यांनी संवाद साधला आणि फार प्रचंड प्रमाणात त्यांनी अमेरिकन इन्व्हेस्टमेंट, फॉरेन इन्व्हेस्टमेंट ही त्या राज्यामध्ये आणली आणि राज्याचा भरपूर विकास केला. सो तिथून त्यांचा तो प्रवास जो सुरू झाला आहे सोशल मीडियाचा, तो आजपर्यंत आहे आणि सोशल मीडियाच्या अनुषंगाने आपण खूप प्रगती करू शकतो. आज आपण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगनी अगदी क्षणात जगात कुठेही कनेक्ट होऊ शकतो, म्हणून ह्या माध्यमातून आपल्याला कनेक्ट व्हायचं आहे आणि म्हणून आपली प्रत्येक महिला ही सोशल मीडियामध्ये ॲक्टिवेट व्हायला हवी आहे.
असे वेगवेगळे जे जे आपण इथे पनवेल तालुक्यामध्ये पनवेल रायगड जिल्ह्यामध्ये काम करतो त्या कामाचा आढावा आपण त्यांना दिलेला आहे. त्याच्यामध्ये आणखीन कोणत्याही प्रकारचं सहकार्य लागलं तर नक्कीच आम्ही तुम्हाला देऊ. आणि आमचं काम महिलांचं पनवेल तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये सर्व महिला धडाडीने काम करतात. तर आमचे आपले आमदार प्रशांतदत्त ठाकूर साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम महिलांना सर्वांनाच काम करण्याची जी आवड आहे प्रोत्साहन आहे उत्साह आहे तो कायम आहे. आणि पनवेल शहरामध्ये पनवेल महापालिकेमध्ये सर्व नगरसेविका महापौर असतील उपमहापौर असतील नगरसेविका असतील शहर कमिटी आहे जिल्हा कमिटी तालुका कमिटी या महिला सर्व एकजुटीने काम करतात. आणि त्याचं तुम्हाला आम्ही थोडक्यात माहिती आता बघितलीच आहे तुम्ही. तर त्यासाठी आम्ही कायम तुमच्या पाठीशी राहू. तुम्हाला कोणत्याही प्रकारची आमच्याकडून माहिती आली आम्ही नक्की देऊ. आणि तुम्ही आम्हाला मार्गदर्शन जो केलात आणि आमच्याकडून काही त्रुटी असतील त्या सुधारण्याचा आम्हाला तुम्ही जो आता संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही एवढ्या लांबून आलात त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आणि तुम्हाला धन्यवाद देते की तुम्ही आम्हाला सर्व महिलांना चांगले मार्गदर्शन केलं.